Register today for Stellar Talent Search exam and get a chance to get 100% scholarship and cash awards for class 7 to 12. Admissions are open for repeaters medical for NEET 2023. देन समृद्ध असलेल्या पश्चिम घाट वनक्षेत्रातल्या उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या यल्लापूर हांगासर वन विभागान नवीन जी खेकड्याची प्रजाती जो शोध लायलो आसा हो जो नवीन खेकडो आसा तेजो कलर आसा तो समोरच्या बाजून व्हाईट कलर आसा आणि फाटल्यान रेड कलर आसा असो द्विरंग असो हो खेकडो एक आकर्षक खेकडो दिसून येता। झूलॉजिकल सर्वे ऑफ इंडियान या खेकड्याक घटियान असे नाव दिल्ले आसा। तसेच पश्चिम घाटात जी खेकड्याची प्रजाती मेळटा त्या एकूण प्रजातीपैकी हो 75वो खेकडो आसा। तसेच दोन रंगी असणाऱ्या खेकड्याच्या प्रजातीत हो 14वो खेकडो जावन आसा। या खेकड्याचेर कर्नाटकच्या वन विभागान आणि कर्नाटकाच्या वन विभागाच्या अधिकाऱ्यान आणि महाराष्ट्राच्या पर्यावरण तज्ञांनी अभ्यास केला आसा। तसेच हो खेकडो उत्तर कर्नाटक आणि गोव्याच्या काही भागात आढळून येता असे शास्त्रज्ञांचे म्हणणे आसा।